कविता आहे मौन. शिणलेल्या झाडापाशी कोकिळा आली. शिणलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली गाऊ का? झाड बोललं नाही, कोकिळा उडून गेली. शिणलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली घरटं बांधू का? झाड बोललं नाही, सुगरण निघून गेली. शिणलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली जाळीत लपू का? झाड बोललं नाही, चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिणलेल्या झाडापाशी बिजली आली, वीज. शिणलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली मिठीत येऊ का? झाडाचं मौन सुटलं, झाडाचं मौन सुटलं, अंगातून होकाराचं तुफान उठलं. कुसुमाग्रजांच्या सगळ्याच कविता ठेवणीत जपून ठेवण्यासारख्या. त्यातही एक कविता आजही ओठांवर रुळलेली आहे. कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसा नको सर. जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. एक छानशी कविता. शहरातील 5 पुतळे. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्यावर बसले. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टीप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक म्हणाले, मी तर फक्त चित्पावन ब्राह्मणांचा. बघा, मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टिप गाळू लागले, तेव्हा गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान. एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यांतील भिंती. आणखी एक सुंदर कविता. नवरत्नांनी जडवलेले अलंकार अंगावरून उतरवीत ती माझ्या समोर उभी राहिली आणि अखेर देहाला बिलगलेले झिरमीर आवरणही तिने फेकून दिले. तिच्या त्या निरभ्र सोलीव रूपाकडे स्तंभित होऊन पाहत मी विचारले, तू कोण?
ती स्मित उत्तरली, तीच ती तुझी कविता. कविता प्रेम. पुरे झाले चंद्र सूर्य, पुऱ्या झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणिक यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो, जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. तूर्त रजा द्या मला. होय, तुमची खानदानी प्रवचनं छानच आहेत. तुमचे रेशीमकाठी वादविवाद तेही श्रवणीय, मननीय आणि माननीयही आहेत. तुमच्या पायापाशी बसून मी सारं ऐकेन, खूप काही शिकेनही. पण तूर्त माझ्या सन्मित्रांनो रजा द्या मला. पलीकडच्या जंगलामध्ये हिमलाटेत कुडकुडणाऱ्या त्या नागड्या पोरांकडे मला जायचं आहे त्यांच्या अंगणात जाळ पेटविण्यासाठी. होय, तुमची खानदानी प्रवचनं छानच आहे. उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही. सोनेरी हे दूत आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजूनही. लगबग पाखरेही गात गात गोड गाणी, टिपतात बघ दाणे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही आणायचे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या. बाळाचे ते घेता नाव जागी झाली चिऊताई, उडून या दूर जाई भूर भूर. कविता मराठी माती. माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कडखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवलीन मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा.
मी फक्त एक झाड. तूच पाऊस, तूच ऊन, तूच पाऊस, तूच ऊन, मी फक्त एक झाड. आकाशात चिंडलेलं तुझं पाऊस पण, तुझं ऊन पण, तुझं वादळ पण, अंगावर घेता घेता शिणलेलं. कवितेचं शीर्षक आहे 7वा. चमच्यांच्या स्टँडवर. चमच्यांच्या स्टँडवर 7 चमचे होते. एक चमचा एके दिवशी गहाळ झाला. उरलेल्या 6च्या गळ्यातून प्रथमच अनावर हुंदका फुटला. ती असती तर, ते उद्गारले. तो हरवला नसता. मीही अनावरपणे 7वा चमचा झालो. बघा हा, मीही अनावरपणे 7वा चमचा झालो आणि त्याची रिकामी जागा घेऊन 6च्या हुंदक्यात सामील झालो आणि पुटपुटलो. खरे आहे मित्रांनो, खरे आहे मित्रांनो, ती असती तर मी हरवलो नसतो. सर्वात्मका शिवसुंदरा. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारयाभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा. सुमनात तू, गगनात तू, ताऱ्यामध्ये फुलतोस तू. सत्धर्मजे जगतामध्ये सर्वात त्यावस तोस तू. चोहीकडे रूपे तुझी जाणीवही माझ्या मना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा. श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसी श्रमिकांसवे. जे रंजले वा गांजले, उसतोस त्यांची आसवे. स्वार्थाविना सेवा जिथे, तेथे तुझे पद पावना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा. न्यायार्थचे लढती रणी, तलवार तू त्यांच्या करी. ध्येयार्थ जे तमी चालती, तू दीप त्यांच्या अंतरी. ज्ञानार्थ जे तपती मुनी, होतोस त्यांची साधना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा. करुणा करा करुणा तुझी, असता मला भय कोठले. मार्गावरी पुढती सदा, पाहीन मी तव पाऊले. सृजनत्व या हृदयामध्ये, नित जागवी भीती विना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना.
सर्वात्मका शिवसुन्दरा